वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या पुष्पाताईने. एकदा जोरदार टाळ्या. आणि वयाच्या 59 इयर्स आता झालेला आहे ताईंना, पण अजिबात असं वाटत नाही. मी पहिली रिक्वेस्ट करेन त्यांच्या दोन्ही मुलींना की प्लीज हा कार्यक्रम झाल्यानंतर आमच्या ताईंची नजर काढा, कारण इतक्या सुंदर त्या दिसत आहेत आणि त्याच्याही पेक्षा सुंदर त्यांनी इथे त्या लावणी परफॉर्म केलेल्या आहेत. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या आपल्या पुणेरी स्टाईलनं झाल्या पाहिजे. हॅट्स ऑफ आहे ताई तुमच्या एनर्जीला. आम्ही खरं तर पहिल्यांदा या चित्रपटात काम करतोय, पण ताईंची जी एनर्जी आहे, डे शूटिंगला असेल, नाईट शूटिंगला असेल, कमाल एनर्जी. आणि त्यांची एनर्जी बघून खरं तर आम्हाला एनर्जी मिळते. आज इथे आल्यानंतर खूप छान वाटत. आशीर्वाद देणार सगळ्यांनी दिले आशीर्वाद, माझाही आशीर्वाद आहे. अशीच प्रगती